राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओ आणि गुड इव्हिनिंग. आणि की आत्ता वाजलेत 5 आणि आज काय शूट केलं नाही. आज रविवार होता आणि आज फादर्स डे पण आहे, त्यामुळे फादर्स डेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आजचा विषय असा आहे की आज सकाळी काही मी शूट केलं नाही आणि आत्ता 3-4 वाजता गेलो होतो वॉशिंग मशीन बुक करायला. तर आज बुक केली आहे, एक आवडली LGची, ती बुक केली आहे. तुम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये दिसलीच असेल. मी तिथं पण शूट केलं नाही कारण की कधी विसरतोच आहे की मी व्लॉगिंग कंटिन्यू स्टार्ट केलं आहे. म्हणजे अजून पण नॉर्मलच जपतो आहे, पण लक्षात नंतर आलं की व्लॉगिंग करायचं राहून गेलं. मग नंतर लास्टला व्हिडिओ काढला. येस, तास होते माझ्याशी खूप वेळा की मी काय कंटेंट शूट करायचंच राहून जातं आहे माझ्या आयुष्यात. तसं येस, आत्ता बुकिंग करून घरी आलो आहे आणि जस्ट व्हिडिओ अपलोडिंगला लावला आहे. लवकरच एक व्हिडिओ येईल. आणि येस, आता तर हे संडे, मग आजचा संडेचा आणि मंडेचा दिवस तुम्हाला दाखवेल मी. उद्या तर ऑफिसच असेल, वैताग आला ऑफिसचा. तर येस, तुम्हाला आता आजचा दिवस तर संपलाच आहे, पण उद्याचा दिवस मी दाखवेल. आणि आपली वॉशिंग मशीन येईल त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. कुठली एक वॉशिंग मशीन आल्यावर तुम्हाला दाखवेलच. तोपर्यंत स्टे ट्यून. रात्रीचे 8 वाजलेत आणि हा माणूस बघा अजून झोपला आहे. हे उठे, उठतच नाही. 8 वाजले तरी उठत नाही आहे. दुपारचा झोपला आहे, अजून त्याची झोपच होत नाही. त्यामुळे त्याला उठवायचा प्रयत्न करतो आहे. आता आपल्याला वॉशिंग मशीनसोबत हे एक पावडरचा डबा दिला आहे, विजय सेल्सचा ब्रँड आहे ह्याच्यावर. आणि हे आपली बुकिंग केलेलीची पावती आहे. तर येऊन जाईल एक म्हणजे 7 दिवस सांगितलं आहे मी त्यांना. 7 दिवसांनी डिलिव्हरी द्या, म्हणजे मी स्वतःच सांगितलं आहे. हे उद्याच देत होते, पण मला थोडीशी हे कामं आहेत, फिटिंगची कामं, प्लम्बिंगची कामं, ती कंप्लीट करतो म्हणलं पहिलं. आणि मग 7 दिवसांनी डिलिव्हरी द्या. आता तुम्हाला दाखवतो मी मशीन आल्यावर. हॅलो एव्हरीवन, दिस इज नेक्स्ट डे. आणि आत्ता आपण चाललो आहे गाडी आणायला, जी की सर्व्हिसिंगला दिली. नवीन गाडी सर्व्हिसिंगला द्यायची होती, सेकंड सर्व्हिसिंग होती तिची. तर आता ती सर्व्हिसिंग म्हणजे गाडीची सर्व्हिसिंग झाली, आता ती घ्यायला चाललो आहे. आणि आज भरपूर गोष्टी आहेत, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेल. ओके, तर प्रणितसाठी बॉल घ्यायला आलो होतो, तर आता घेतला. एक फुटबॉल घेतला आणि एक अनुसाठी एक बारका बॉल घेतला. चाललो आहे घरी. आज त्याचा बड्डे, आज तुम्हाला तेच दाखवू. डिकॅथलॉनचा काही व्हिडिओ दाखवला तुम्हाला. ओके, तर डिकॅथलॉनमधून आलो आहे, आता भाच्याकडे चाललो आहे बड्डे करायला. तर तिथं गेलोच तुम्हाला दाखवतो. Do you want to stay the night? 'Cause I don't want to be alone. It's been weighing on my mind for too long, too long. Do you want to save a life? 'Cause I just really need someone. ओके, तर इथं काम झालं आहे. हे इनलेट आहे वॉशिंग मशीनचं, ते आउटलेट आहे. इथं वॉशिंग मशीन आपली बसेल. तर ऑल काम झालेलं आहे. I'm barely holding on, and I'm still running from my demons. I'm still hiding all my secrets, and I just need someone I believe in. Will you wait for me while I'm still healing? What to say every time I start. ओके, तर आपली मशीन आलेली आहे आणि यात सामान त्यांनी दिलेलं आहे. हे पाईप आणि आय थिंक 2 पाईप आहेत आउटलेटच्या, एक इनलेटची आणि एक आउटलेटची, सॉरी. आणि आतनं अशी आहे मशीन आपली. ओके, आता उद्या टेक्निशियन येईल, तर टेक्निशियन दाखवेल मी काय काय सांगतो आहे ते. म्हणजे मी व्हिडिओ नाही काढत, मी बघून घेतो कारण की मला शिकायला लागेल. आणि मग पूजा उद्याच करू आपण, पूजा वगैरे तिथं करावंच लागेल. तर येस, आपली ही मशीन. To slip away.